हाय फ्रेंड्स, नमस्कार. कविता एसके रेसिपीज इन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाजर हलव्याची एकदम मस्त रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी ही स्वच्छ करून अर्धा किलो गाजरं घेतलेली आहेत. ही साफ करून घेतलीत मी स्वच्छ धुवून. ह्याचे बूड आणि शेंडे काढून टाकलेत आणि दोरे पण चाकूच्या साह्याने काढून टाकलेत. आता ह्याला खिसणीवरती खिसून घेते मी हे गाजरं. आपण अगोदर हलवा पाहिला होता, तो बीट आणि गाजर मिक्स करून केला होता. आता आपण अखंड गाजराचा हलवा पाहणार आहोत. मी हे गाजरं अशा प्रकारे खिसून घेतलेली आहेत आणि आता लगेच गॅसवरती कढई पण ठेवलेली आहे मी. आता कढई गरम झाली की आपण याच्यामध्ये तूप घालूयात 1-2 चमचे होईपर्यंत. मी आता कढई गरम झालेली आहे. तूप घालून घेते थोडंसं आणि तूप विरघळलं आपलं कढईमध्ये वितळलं की आपण याच्यामध्ये गाजराचा खीस घालूयात. आपलं तूप पूर्णपणे वितळलेलं आहे आणि गरम झाले. आता मी हे गाजराचा किस या तुपावरती घालून 5 मिनिटे आपण छान परतून घेऊयात हे गाजराच्या किसाला तुपावर. हे अशा प्रकारे मी छान परतून घेतले. बघा कलर किती मस्त आलाय, चेंज झाला, एकदम ऑरेंज कलर झालाय. बघा याचा किती सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे हलवा केल्यास खूपच चविष्ट, खूप टेस्टी होतो. आता मी ह्या कपाने 1 कप भरून दूध घालत आहे याच्यामध्ये. आता आपण ह्याला दुधामध्ये थोडंसं शिजवून घेणार आहोत. अशाच प्रकारे केल्यास खूप चविष्ट होतो हलवा आणि खरी पद्धत तर हीच आहे हलवा बनवण्याची. आता मी थोडंसं ह्याला खालीवर करते आणि 2-3 मिनिटे आपण झाकण ठेवूयात. अजून मऊ पडतील आपले गाजरं, छान शिजतील दुधामध्ये. आता 2-3 मिनिटानंतर मी झाकण काढले. बघा आता मऊ पडलेले आहेत गाजरं आपले. आता आपण याच्यामध्ये साखर घालूयात. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही साखर घाला. तुम्हाला किती गोड हलवा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. मी 1 वाटी भरून होईपर्यंत साखर घातली आणि थोडेसे जाडसर बदाम कुटून घेतलेले आहेत. 5-6 बदाम घातलेत मी याच्यामध्ये. खूप छान लागेल बदामाने. आणि 1 वेलची कुटून, वेलची पावडर पण घालूयात आपण याच्यामध्ये. ही वेलची पावडर आहे. 1च वेलची मी कुटून घेऊन टाकलेली आहे याच्यामध्ये. आता ह्याला आपण छान साखरेमध्ये शिजून घेऊयात. अजून 1-2-4 मिनिटे शिजून घेऊयात. फ्रेंड्स, गाजराचा हलवा बनवताना आता हिवाळ्याचं सीझन असल्यामुळे गाजरं छान मिळतात. गावरानी गाजराचाच हलवा खूप टेस्टी होतो. ते मोठे मोठे लांब सरकारी गाजरं असतात, त्याचा तेवढा चविष्ट होत नाही. मी फक्त 2 मिनिटे झाकण ठेवते. 2 मिनिटानंतर मी आता झाकण काढले आणि थोडंसं पाणी बाकी आहे अजून आटण्याचं. आता असं खुलं ठेवूनच आपण ह्याचं पाणी आटेपर्यंत ह्याला शिजवूयात गॅसवरती. खुलं ठेवल्यावर लवकर पाणी आटेल साखरेचं. हलवा अजून टेस्टी व्हावा वाटत असेल तर अजून 1 चमचाभर मी वरून तूप टाकणार आहे. अशा प्रकारे तूप वरून टाकल्यास अजून खूप चविष्ट होतो हलवा. मी 1 चमचाभर टाकले तूप अजून. अशा प्रकारे आपला हलवा आता तयार झालेला आहे. पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. मी आता गॅस बंद करते. फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, माझा रेसिपीचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम मेसेज येईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत माझा रेसिपीचा व्हिडिओ शेअर करा. आणि भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. बाय फ्रेंड्स.